नमस्कार. जय महाराष्ट्र. नमस्कार नमस्कार. महाराष्ट्र देश महाराष्ट्र देशा विचारांचं खुलं व्यासपीठ या फेसबुक पेजवर मी आलेल्या आजच्या या लाईव्ह संवादामधच्या विशेष अतिथी पूजा सुनील थुगळे यांचं प्रथमतः मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद धन्यवाद. आज आपल्यासोबत विशेष अतिथी मी एक निवेदिका या विषयावर आम्ही या ठिकाणी संवाद साधणार आहोत. तर तत्पूर्वी मी आजच्या या विशेष अतिथींचा या ठिकाणी अल्पसा परिचय करून देतो. पूजा सुनील थिगळे या महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध निवेदिका असून त्यांनी डीडी सह्याद्रीच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत मग गप्पा टप्पा, त्यानंतर पुणे अंतरंग, सखी सह्याद्री या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचलेल्या एक अतिशय सुप्रसिद्ध अशा निवेदिका आहेत. निवेदन क्षेत्रामध्ये त्यांना तब्बल 13 वर्षाचा पूर्णतः अनुभव असून त्यांनी जाहिरात क्षेत्रामध्ये सुद्धा व्हॉइस आर्टिस्ट म्हणून त्या कार्यरत असतात. सोबतच शब्दभ्रम करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांनी मग ग्रामीण आणि शहरी या भागातील वेगवेगळी जी काही मुलं मुली आहेत, मुलं मुली आणि विविध क्षेत्रातील जी काही नामांकित व्यक्ती आहेत, तर या व्यक्तीच्या अंगामध्ये मग वक्तृत्व, संभाषण तसेच स्टेजवर जाऊन बोलण्यासाठीचा जो काही मग कौशल्य लागतं, तर हे कौशल्य विकसित करण्यासाठी त्या नेहमी प्रयत्नशील असतात. अगदी असं म्हणतात की मूर्ती लहान पण कीर्ती महान. तर अगदी असंच एक अतिशय असामान्य कर्तृत्व असणारं निवेदन क्षेत्रातील हे एक आमचं मोठं व्यक्तिमत्व आज आम्हाला विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यांना संत सावतामाळी याच्या कन्या पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलं गेलं असून तेजस्विनी पुणे यांनी त्यांना उत्कृष्ट निवेदिकेचा पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित केलं गेलं आहे. असं एक अतिशय प्रभावी निवेदनातलं एक मोठं व्यक्तिमत्व आज मी एक निवेदिका या विषयावर प्रामुख्याने या ठिकाणी संवाद साधणार आहेत. तर याच विषयाच्या अनुषंगाने आमच्या प्रेक्षकांना जर का त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, मग अगदी स्टेज डेअरिंग असेल, संभाषण कौशल्य असेल, आत्मविश्वास किंवा पूजा थिगळे यांच्या जीवन प्रवासाविषयी जाणून घेण्याची आपल्या मनामध्ये जर का प्रश्न निर्माण झालेले असतील, तर ते प्रश्न नक्कीच आपण कमेंटच्या माध्यमातून विचारावेत अशी मी विनंती आमच्या समस्त प्रेक्षकांना करतो. आणि मॅडम, खरं तर आपल्याला आज पहिला प्रश्न मी असा विचारू इच्छितो की निवेदनामध्ये तब्बल 13 वर्षाचा इतका प्रदीर्घ कालखंड आपला प्रामुख्याने गेलेला आहे. थोडस पाठीमागे आपण जर का वळून पाहिलं तर प्रामुख्याने बालपण, शिक्षण आणि सुप्रसिद्ध अशा डीडी सह्याद्रीच्या कार्यक्रमातील निवेदनाचा हा प्रवास, तर याबद्दल आपण प्रामुख्याने काय सांगाल? सर्वप्रथम महाराष्ट्र देशा या फेसबुक पेजच्या आणि युट्यूबच्या माध्यमातून जे जे कोणी प्रेक्षक आपणाला पाहत आहेत, आम्हा दोघांनाही ही मुलाखत करताना पाहत आहेत, त्या सर्व प्रेक्षकांना माझा मनपूर्वक नमस्कार. खरं तर खूप दिवसांनी मी प्रेक्षकांच्या समोर अशा माध्यमातून येतेय आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून किंवा युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून किंवा असं जे आपण सोशल मीडियावर लाईव्ह येत असतो त्या माध्यमातून हा बराच मोठा काळ गेल्यानंतर मी खरं तर आज प्रेक्षकांसमोर येते. तर सर्वप्रथम मी माझ्या सर्व प्रेक्षकांना खूप मनापासून नमस्कार करते आणि सर्वप्रथम धनाजी फड यांना खूप मनपूर्वक धन्यवाद देते की त्यांनी आज ही संधी इतक्या महिन्यांनी पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर येण्याची दिली. माझा आवाज तुमच्यापर्यंत आय होप सो की व्यवस्थित येत असेल. हो हो हो, अगदी व्यवस्थित आपला आवाज येतोय मॅडम. कारण आज आपण हे जे इंटरॅक्शन करतोय ते जितकं तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी महत्वाचं असणार आहे, तितकंच काही नवोदितांसाठी सुद्धा महत्वाचं ठरणार आहे अशी अपेक्षा आपण करूयात. त्यामुळे पूर्ण क्लिअर आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तुम्ही आता पहिला प्रश्न विचारला की 13 वर्षाचा हा प्रवास आणि मागे वळून पाहताना कसं वाटतंय. तर सर्वप्रथम 13 वर्षाचा हा प्रदीर्घ प्रवास करत असताना हे सगळं करणं सोपं नव्हतं एका मुलीसाठी.
एक महिला म्हणून जेव्हा आपण काम करतो तेव्हा फार अशा गोष्टींना, संकटांना तोंड देऊन आपल्याला खरं तर पुढे जायचं असं. मग ते क्षेत्र कोणतंही असू दे. अगदी तुम्ही अगदीच. नोकरी करत असाल, कोणत्याही क्षेत्रात असाल, तुम्ही साध्या गृहिणी जरी असाल, तरी तिथे सुद्धा एक महिला म्हणून काम करताना, सगळ्या गोष्टी संकटांना तोंड देताना आपल्याला खूप पेलाव्या लागतात. आणि ते पेलत असताना माणूस जितका प्रगल्भ होत जातो, तितका वर्षानुवर्ष त्याच्या ठायी असणारा अनुभव वाढत जातो. तसंच माझ्या बाबतीतही झालंय. 13 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव जेव्हा मी मागे वळून पाहते, तेव्हा खूप सारे सोबती मला माझ्या सोबत दिसतात. खूप सारे आशीर्वादाचे हात मला माझ्या सोबत दिसतात. त्याचबरोबर मी क्या बात म्हणेन है. की खूप खूप मोठं पाठबळ दिसतं, जे काही लोकांनी, जे काही संस्थांनी मला दिलं आणि त्या माध्यमातून मी माझी ही वाटचाल करू शकले. आणि अर्थातच असे काही आशीर्वादाचे हात माझ्या सोबतीला होते, की ज्या माध्यमातून मी हे सगळं काही साध्य करू शकले. आणि मी असं म्हणेल की आताशी कुठेतरी 10% मी कव्हर केलंय. अजून मला 90% फार मोठा टप्पा पार करायचा आहे. आताशी कुठेतरी ही सुरुवात आहे 13 वर्षानंतर, असंच मला वाटतं. त्यामुळे निवेदन क्षेत्र जितकं अनुभवाल तितकं मोठं आहे. आणि तुम्ही जितकं प्रयत्न करत राहाल, जितक्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचा अनुभव घेत राहाल, किंवा जितक्या कार्यक्रमांची मी म्हणेल की तुम्ही आखणी करून, मांडणी करून त्या कार्यक्रमांचं सूत्र हाताळू शकाल, तितकं ते कमी आहे. त्यामुळे जितक्या वर्ष अगदीच. या क्षेत्रात राहू, तितक्या वर्षाचा अनुभव खरं तर हा इथून पुढे पाठीमागे राहणार आहे. नाही, नक्कीच. खरं तर तुमचा हा इतका मोठा प्रदीर्घ प्रवास आम्ही तुमच्याकडे जेव्हा एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून पाहतो, तेव्हा महाराष्ट्राच्या सगळ्यात कमी वयाच्या निवेदिका म्हणून आम्ही तुम्हाला संबोधतो. तर तुमच्या आयुष्यातला असा पहिला वेळ कोणती होती की निवेदनासाठी तुम्ही स्टेजवर उभा राहिलात, आणि तो अरे अनुभव बापरे. आम्हाला सगळं प्रेक्षकांना ऐकायला आवडेल या ठिकाणी. नक्कीच मलाही सांगायला आवडेल. आणि त्यासोबतच्या माझ्या भावना फार कनेक्टिव्ह आहेत. आणि तो माझ्याच नाही तर माझ्या आईवडिलांच्या, माझ्या मित्रमैत्रिणींच्या, माझ्या नातेवाईकांच्या दृष्टिकोनातून एक खूप चांगला दिवस माझ्या आयुष्यात आला होता. आणि त्या सगळ्या समाजाच्या दृष्टिकोनातून सुद्धा, की ज्या समाजाला खरं तर कला क्षेत्रामध्ये उतरायचं होतं पण कुठेही मार्ग सापडत नव्हता, त्यांच्यासाठी सुद्धा मी म्हणेल तो दिवस खूप खास होता, जितका तो माझ्यासाठी खास होता. खरं तर मी आता 8वीत शिकत होते. आणि 8वीत शिकत असताना मी कम्प्युटरचे कोर्सेस करत होते, लाईक MSCIT करत होते. आणि MSCIT ओके. ज्या संस्था अंतर्गत मी करत होते, ती गव्हर्नमेंटची संस्था होती, म्हणजे त्याला मान्यता प्राप्त होती गव्हर्नमेंटची. मी ज्या गावातून आहे, राजगुरुनगर हे गाव, हुतात्मा क्रांतीवीर राजगुरूंचं गाव, जन्म ठिकाण, त्या ठिकाणचा माझा जन्म आहे आणि तिथेच मी वाढली आहे. आणि त्यामुळेच माझं जे मूळ गाव आहे तिथे मी हे शिकत होते. त्या संस्थेचं नाव मुंबई माता बाल संगोपन केंद्र असं होतं. आणि तिथे मी MSCITचं शिक्षण घेत होते. आणि नशीब पण कसं असतं बघा, की पहिलाच कार्यक्रम मला मुंबईमध्ये मिळाला. आणि क्या त्या बात है. संस्थेअंतर्गत त्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पंजाबचे महासंचालक डॉक्टर रिबेरो, खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं, त्यांच्या उपस्थितीत हे सगळं होणार होतं. आणि संस्थेने अशी अट टाकली होती की सगळं काही मुलांनीच करावं, म्हणजे अगदी सत्काराचं साहित्य असू दे, मग अगदी कार्यक्रमाचं आयोजन असू दे, नियोजन असू दे, सगळं काही मुलांनीच करायचं असं ठरलं होतं. आणि ती महत्वाची जबाबदारी माझे वडील आणि माझे गुरु या क्षेत्रातील असल्यामुळे, निवेदन क्षेत्रातलं एक चांगलं नाव असल्यामुळे त्यांची मुलगी म्हणून ती खरं तर संधी मला तिथे मुंबई माता बाल संगोपनच्या मेन ब्रँचला, म्हणजे जी महत्वाची मुख्य केंद्र होतं मुंबईमध्ये, नेरुळला, तर तिथे मला ती संधी मिळाली. आणि तिथे मी पहिलं अँकरिंग माझ्या आयुष्यातलं पेपरवर लिहून, अगदी 2-4 पॉइंट वाचून, इयत्ता 8वीत असताना, 14व्या वर्षात असताना केलं. क्या बात आहे. खरंच ग्रेट. कारण 8वीत केलेलं ते पहिलं निवेदन आणि आजच्यापर्यंत जवळपास 3000 पेक्षा जास्त कार्यक्रमातील निवेदन. अतिशय प्रदीर्घ असा हा तुमचा निवेदनाचा प्रवास.
पण प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक व्यक्ती असते. आपल्या जीवनामध्ये एक रोल मॉडेल आपण त्याला म्हणतो, किंवा एक इन्स्पायर पर्सन म्हणतो आपण त्याला. तर तुमच्या जीवनामध्ये प्रामुख्याने अशी कोण व्यक्ती आहे रोल मॉडेल म्हणून ज्याच्याकडे आपण पाहता? माझ्या आयुष्यात जे जे कोणी आले ते सगळेजण या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊ शकतील. म्हणजे जे जे कोणी मला ओळखतात ते सगळेजण या प्रश्नाचं उत्तर मी देण्या अगोदरच देऊ शकते. त्याचं उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे माझे वडील, माझे गुरु आदरणीय सुनीलजी थिगळे. माझ्या बरोबरच अनेक जणांचे रोल मॉडेल असणारं हे व्यक्तिमत्व आणि निवेदन क्षेत्राला एक वेगळा आगाम, एक वेगळा काळ निर्माण करून देणारं हे व्यक्तिमत्व. आज जरी ते माझ्यासोबत नसले तरी त्यांचं मार्गदर्शन, त्यांनी दिलेला सल्ला आणि त्यांनी दिलेलं सगळं काही जे काही आज माझ्यासोबत आहे. आणि खरं तर ती खंत आहे की इथून पुढे त्यांचं मार्गदर्शन फक्त आधीच्याच दिलेल्या आशीर्वादाच्या जोरावर घ्यायचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये जी आधुनिकता येईल तो प्रवास मात्र मला माझाच पूर्ण करायचा आहे. पण जे काही दिलंय ते इतकं भरभरून आहे माझ्या आयडॉलनी दिलेलं मला, की नक्कीच मी इथून पुढच्या कोणत्याही कार्यक्रमाला गेले तरी त्याची जी पूर्तता आहे ती नक्कीच त्यांच्या दिलेल्या धड्यांमधूनही होत राहणार आहे. आणि मला असं वाटतं कोणत्याही आयुष्यात कोणाच्याही आयुष्यात गुरुचं स्थान हेच असतं, की गुरु शरीराने असो किंवा नसो त्यांनी दिलेली शिकवण ही आयुष्यभर असते आणि ती जे कोणी पाळतो तोच खरा शिष्य असतो, मला असं वाटतं. नाही त्याच्यामुळे गुरु असणं, आयडॉल असणं, कुणीतरी रोल मॉडेल असणं आयुष्यामध्ये हे खूप महत्वाचं असतं. मला त्या सगळ्या पिढीला जे कोणी माझ्या वयाचे आता आहेत किंवा इथून पाठीमागची पिढी जी येते त्या सर्वांना हेच सांगायचं की आयुष्यात कुणीतरी असं प्रेरणास्थान असावं. मग ते आई वडील असू देत किंवा कुणीही असू दे. अगदी त्या व्यक्तीला आपण रोज नाही भेटलं तरी चालेल. पण त्या व्यक्तीचा जीवन प्रवास हा आपल्याला कायम प्रेरित करणारा असावा आणि त्या व्यक्तीच्या जीवन प्रवासाबरोबर आपल्यालाही आपला जीवन प्रवास योग्य दिशेने करता यावा, यासाठी त्या गुरुकडून आपल्याला कायम शिकवण घेणं ही खूप गरजेची गोष्ट असते. आणि जे की माझ्या वडिलांनी कायम केलं. एक गुरु जेव्हा वडील गुरु म्हणूनच लाभतात तेव्हा ते सौभाग्य फार मोठं असतं. जे माझ्या ठायी आहे, मी होता असं म्हणणार नाही, आहे असं म्हणेन. त्याचं कारणही तेच आहे की मी जसं म्हटलं तसं गुरु कधीच आपल्या आयुष्यातून मरत नाही किंवा गुरु कधीच आपल्या आयुष्यातून जात नाही. आयुष्यभर तो आपल्या सोबत असतो. तो व्यक्ती असं एक जाणीव आहे, अशी एक प्रेरणा आहे, अशी एक भावना असते की ती 24 तास, आठवड्यातले 7 दिवस आणि वर्षातले 12ही महिने आपल्या सोबत असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु असणं, एक रोल मॉडेल असणं, एक आयडॉल असणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि ती आतापर्यंत जर कोणी केली नसेल तर ती जरूर करावी असं मला या निमित्तानं सांगावं. हे अगदी बरोबर. कारण खरं तर संपूर्ण महाराष्ट्र सुनील थिगळे सरांना एक गुरुस्थानीच मानतो. कारण गेल्या 30-27 वर्षापूर्वीचा जर का आपण कालखंड आठवला तर या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सुप्रसिद्ध निवेदक होते तर त्यामध्ये सुनील थिगळे सरांचं नाव अगदी अग्रस्थानी आहे. आणि खऱ्या अर्थाने विवाह या सोहळ्यामध्ये जी काही निवेदनाची प्रामुख्याने प्रक्रिया होती तर ती थिगळे सरांनी सुरू केली. मग तुमच्या आयुष्यामध्ये तर गुरुस्थानी ते आहेतच, तर त्यांची अशी एखादी आठवण आपण आम्हा सर्व निवेदकांना आणि आमच्या प्रेक्षकांना आणि महाराष्ट्राला सांगाल का या ठिकाणी? नक्की सांगेल मी. मला ती आठवण सांगायला आवडेल. त्याचं कारण असं की ती आठवण नाहीये फक्त, म्हणजे ती एखादी गोष्ट किंवा कथा नाहीये फक्त, तर त्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे आणि खूप काही प्रेरणा घेण्यासारखं आहे. प्रत्येक घरातल्या वडिलांना सुद्धा ही गोष्ट ऐकायला आवडेल की जेव्हा मुलीचा जन्म होतो तेव्हा आपण बर्फी वाटतो किंवा मुलाचा जन्म झाल्यानंतर आपण पेढे वाटतो. माझा जन्म झाल्यानंतर माझ्या वडिलांनी लाडू वाटले होते. म्हणजे मुळात मुलगी मुलगा हा फरक जाणून दिला नाही पहिल्यापासूनच आयुष्यात. आणि तुम्ही आठवण म्हणाल तर ती आठवण माझ्या आयुष्यातली खूप महत्वाची आहे. माझा पहिला कार्यक्रम ऑन स्टेज विवाह सोहळ्यातलं निवेदन
हे एकटीने केलेलं निवेदन याची आठवण मी तुम्हाला आता सांगू इच्छिते. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय? आय होप सो व्यवस्थित. हो हो, अगदी व्यवस्थित येतोय. ओके, स्ट्रीमिंगला थोडं प्रॉब्लेम होतोय नाही ना? नेटवर्कचा थोडा हा, प्रॉब्लेम होतोय? हो, थोडासा इश्यू आहे नेटवर्कचा, पण ओके, अच्छा, इट्स ओके. पण आवाज तर येतोय व्यवस्थित? हो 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 हो. ओके, तर ती आठवण मला सांगायला आवडेल तुम्ही सगळ्यांना. मी 10वीचे पेपर दिले होते आणि मला माहिती आहे सगळ्यांनाच हल्ली शाळा कधी सुरू होतील याची ओढ लागलेली आहे. सर तुम्हालाही लागली असेल. अगदी पण नाही, ती अगदी. ओढ 10वीच्या पेपर नंतर खूप मोठा गॅप असतो 11वीचं ऍडमिशन होईपर्यंत. जवळपास 2-3 महिने असतात आणि त्या वेळेत करायचं काय असा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. असंच मलाही पडला होता. मग मी पप्पांसोबत जायला लागले आणि त्यांच्या शेजारी उभं राहून थोडं थोडं 2-2, 3-3 वाक्य बोलायला लागले. असं करत करत 1-2 महिने निघून गेले होते आणि मी रोज कुठे ना कुठे त्यांच्यासोबत जायचे, त्यांच्या शेजारी माईक घेऊन उभी राहायचे. कधी कधी मला माईक सुद्धा मिळत नसायचा, पण त्यांच्या शेजारीच उभी राहायचे आणि त्यांनी मला एक छोट्याशा कागदावर 5-6 ओळी लिहून दिल्या होत्या लग्नात निवेदनाच्या. त्या मी बोलून दाखवायचे आणि झालं असं, एकदा साखरपुड्याचं निवेदन राजगुरुनगरला एका कार्यालयामध्ये आम्ही दोघांनी मिळून केलं आणि ते ओके, एका क्या बात है. मधल्या काळामध्ये आळंदीला गेले. आता तुम्ही जर माहित असेल तर राजगुरुनगर ते आळंदी हा फारसा लांबचा प्रवास नाही, पण ट्रॅफिकमुळे माणूस तिथे कायम अडकतो. तर क्या. तसंच काहीतरी पप्पांच्या बाबतीत झालं आणि 5 वाजताचं लग्न होतं तरी 4 वाजेपर्यंत पप्पा काही पोहोचू शकले नाहीत ट्रॅफिकमुळे आणि मग मला तिथे उभं राहावं लागलं एकटीला माईक घेऊन हातामध्ये. आणि मी पप्पांना फोन केला, माझे काका होते त्यांच्या फोनवरून फोन केला आणि त्यांना म्हटलं, "पप्पा मी कसं करू एकटी? मला नाही माहिती." म्हणे, "आत्तापर्यंत केलेले तू कार्यक्रम सगळे आठव," मला पप्पा म्हटले, "आणि तू बिनधास्त कर, तू करशील." ही क्या 2 बात है. वाक्य माझ्या आयुष्यात कायम मला प्रेरणा देणारी ठरली. तू बिनधास्त कर, तू करशील. म्हणजे हेच फक्त डोक्यात होतं आणि गार्डनमध्ये फुल गार्डन खचाखच लोकांनी भरलेलं. सगळी गावातली प्रतिष्ठित लोकं त्या लग्नाला होती आणि मी एकटी इयत्ता 10वीतले पेपर दिलेली मुलगी हातामध्ये माईक घेऊन अँकरिंग करायला मी एकटीने सुरुवात केली. आणि पप्पांचे ती 2 वाक्य माझ्या आयुष्यामध्ये कायम मला प्रेरणा देत राहतील. जी त्या दिवशी पण ती 2 वाक्य मला दिली, की "तू बिनधास्त कर, तू करशील." आणि ते करत डोक्यात ठेवून फक्त मी अँकरिंगला सुरुवात केली आणि 4:15 वाजता लग्न लागलं. सगळं काही व्यवस्थित झालं. सगळ्यांचं स्वागतही क्या झालं. बात. अगदी आपल्याकडे स्वागत आणि आशीर्वाद ही एक पद्धत आहे. जावई पोशाख ही एक पद्धत आहे. त्याचंही अँकरिंग मी व्यवस्थित केलं आणि बरोबर 4:15 वाजून 5 मिनिटानंतर अगदी गर्दीच्या शेवटच्या टोकाला मला जॅकेट घातलेले माझे पप्पा दिसले. मी तिथला क्या स्टेज बात. सोडला आणि पप्पांजवळ पळत पळत गेले आणि त्यांना एक मिठी मारली, की मी केलं पप्पा काहीतरी. आणि मला सांगायला आनंद वाटतो, की प्रत्येक वडिलांनी कुठेतरी असं म्हणतात ना, सायकल शिकत असताना आपण सायकल थोड्या दिवसानंतर सोडून द्यावी, जेणेकरून मुलगा स्वतःच्या पायानी सायकल चालवायला चालेल. शिकेल. तसंच पप्पांनी ठीक त्या आहे. दिवशी केलं. ते 5 वाजताच आले होते. त्यांनी 15 मिनिटं फक्त माझं निवेदन ऐकलं. पाठीमागे उभं राहून मला चेहरा न दाखवता त्यांनी फक्त मला मोकळीक दिली, की ही करेल आणि 15 मिनिटं ते स्टेजवर आलेच नाहीत. त्यांनी पूर्ण मला स्वातंत्र्य दिलं आणि ती 15 मिनिटं माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट ठरली. 4:15 वाजता लागलेलं लग्न आणि त्याच्यानंतर 6 वाजता आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर रात्री 10-10:30 पर्यंत कंटिन्युअसली पप्पांना फोन चालू होते, की पूजाने आज खूप छान केलं. मला असं वाटतं हेच सगळ्यात मोठं पावती होती आणि मी तेव्हाच ठरवलं, की मला आता याच क्षेत्रात उतरायचंय आणि कायम असे पप्पांना अभिमानाचे फोन आले पाहिजे. त्यांना अभिमानास्पद वाटलं पाहिजे आणि म्हणून खरं तर एक मुलगी माईकवर बोलते आणि ती पण एवढ्या लोकांमध्ये बिनधास्त बोलते, सूचना करते, विनंती करते लोकांना. हे ऍक्सेप्ट करणं पण खूप मोठी गोष्ट आहे मला असं वाटतं. आणि त्यामुळे भरपूर आई-वडील असे आहेत, की ते आपल्या मुलींना तेवढं स्वातंत्र्य देत नाही. पण मी खूप भाग्यवान ठरले, की मला ती 15 मिनिटं पप्पांनी स्वतःची हक्काची दिली. स्वतः समोर असूनही आणि तो 1 तास माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट ठरला. आणि आज 13 वर्षानंतर मी तुमच्या समोर आहे. नाही, खरंच तू करू शकते पूजा.
हे जे काही वडिलांनी त्या काळात त्यावेळेस दिलेले शब्द होते, नक्कीच त्याच प्रेरणेतून तुम्ही आज डी सह्याद्री पर्यंत पोहोचलेले आहात. सर आज आमच्यामध्ये नाही आहेत. सरांना मी खरं तर सरांच्या आठवणी, सरांचे ते कार्यक्रम आणि सरांचं मार्गदर्शन हे सदैव आठवणीत राहील. सरांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. मॅडम, डी सह्याद्रीच्या अंतर्गत मग सखी सह्याद्री असेल, गप्पा टप्पा असतील, त्यानंतर हो पुणे अंतरंग असेल आणि गुड मॉर्निंग सह्याद्री असेल, तर अशा हो एकापेक्षा एक दर्जेदार कार्यक्रमात आपण निवेदकाची भूमिका पार पाडली आहे. तर प्रामुख्याने हा अनुभव कसा आहे हे सुद्धा आमच्या प्रेक्षकांना या ठिकाणी जाणून घ्यायचंय. नक्की आवडेल सांगायला, कारण अनेक जण असे आहेत की त्यांना या क्षेत्रात यायचंय, टीव्हीवर झळकायचंय आणि त्यातून आपली स्वतःची करिअरची आखणी करायची आहे. तर हे वाटतं तितकं सोपं नाही, पण अवघडही नाही. मला असं वाटतं जेव्हा आपण एखाद्या क्षेत्रात उतरतो तेव्हा आपलं सर्वस्व त्या क्षेत्राला देणं हीच खूप मोठी गोष्ट असते. आणि ती जर आपण एकदा करायला शिकलो आणि ती आपल्या अंगवळणी पडली की नक्की हे सोपं होतं. डी सह्याद्रीचे मी तब्बल 8 ऑडिशन दिले आणि 8 ऑडिशन नंतर मी 6व्या ऑडिशनला पास झाले. 6व्या ऑडिशनला मी पास झाल्यानंतर देखील फार मोठा काळ गेला आणि त्याच्यानंतर मला एक शो गुड मॉर्निंग सह्याद्री मिळाला. त्या काळाचे डी सह्याद्रीचे हेड, आमची माती आमची माणसं हा कार्यक्रम ज्यांनी सुरू केला असे शिवाजी फुलसुंदर सर यांना मी आज या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून खूप मनापासून धन्यवाद देते. कारण त्यांनी ही संधी मला दिली आणि माझ्यावर थोडासा विश्वास टाकला आणि गुड मॉर्निंग सह्याद्री हा पहिला कार्यक्रम मला डी सह्याद्रीवर दिला आणि त्याचे 10 नाही 15 नाही तर तब्बल 28 एपिसोड 28 कॅरेक्टरनी मी केले. म्हणजे त्यामध्ये फक्त अँकरिंगच नव्हतं तर मला ऍक्टिंग सुद्धा करायची होती. हे मला फार क्या बात नंतर आहे. कळलं. पण सरांमुळे त्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. त्या कार्यक्रमाला सरांनी म्हणजे शिवाजी फुलसुंदर सरांनी मला खूप सपोर्ट केला आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडून मला शिकायला मिळाल्या ज्या मला आजही उपयोगात पडतायत, इथून पुढेही पडतील. आणि त्या शोचे दिग्दर्शक होते दीपक शर्मा सर. त्यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं आणि खूप नवनवीन गोष्टी मला शिकवल्या. आणि त्यातून मी 28 एपिसोड, कधी मी आई असायचे, कधी मी शिक्षिका असायचे, कधी मी छोटी मुलगी असायचे, कधी मी नात असायचे, कधी मी आजी असायचे, कधी बायकोचा रोल केलाय, अशा कधी रिसेप्शनिस्टचा रोल केलाय, कधी म्हणजे खूप 28 कॅरेक्टर मला प्ले करायला मिळाले 28 एपिसोड मध्ये. आणि ऍक्टिंगचं स्किल त्या निमित्तानं माझं थोडं का होईना डेव्हलप करता आलं आणि अँकरिंगचा एक वेगळा बाज मला त्यावेळी कळाला आणि त्यानंतरचा जो प्रवास माझा चालू झाला तो आज ताग्यात सुरू आहे. डी सह्याद्री आपल्या सगळ्यांना माहिती आहे गव्हर्नमेंट चॅनल आहे आणि त्या थ्रू जाणं ही प्रत्येकाचीच एक पायाभरणी असते, एक पाया असतो. आणि आज आपल्याला जे कलाकार पडद्यांवरती झळकलेले दिसतात मोठमोठ्या किंवा चित्रपटांमधून दिसतात त्यांचा सगळ्यांचा बरोबर. बेस हा डी सह्याद्रीच आहे. तर मला असं वाटतं की कुठेतरी आता ही सुरुवात झालीये. अजून काहीच मी तसं पाहायला गेलं तर मी मिळवलं नाही असं मला वाटतं. मी अजून खूप शिकतीये आणि पुणे अंतरंगाच्या माध्यमातून बातम्या हा एक जॉनर मला करायला मिळाला, बातम्यांचा जॉनर करायला मिळाला. म्हणजे मी गुड मॉर्निंग सह्याद्रीला ऍक्टिंग केली, पुणे अंतरंगाला बातम्या दिल्या आणि आता सखी सह्याद्रीला मी मुलाखत घेते, इंटरव्ह्यू बेस्ड तो कार्यक्रम आहे. तर तीनही जॉनर क्या मला करायला मिळाले आणि निवेदकाकडे हे तीनही जॉनर खूप महत्वाचे असतात. त्याच्याकडे हे गुण असावे लागतात निवेदकाकडे या तिन्ही जॉनरचे. त्यामुळे मला असं वाटतं खूप चांगला टप्प्याटप्प्यानुसार प्रवास सुरू आहे आणि इथून पुढेही सुरू राहील आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. हे खरंच कारण एक अष्टपैलू निवेदक ज्याला आम्ही म्हणू, असं एक तुम्ही अगदी समोर आमच्या उदाहरण आहात. सेलिब्रिटीच्या गप्पा डी सह्याद्रीवर तमाम प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेला अतिशय सगळ्यांच्याच आवडीचा हो कार्यक्रम म्हणजे सेलिब्रिटीच्या गप्पा. आणि त्या गप्पामध्ये तुमचं निवेदन, अनेक वेगवेगळे सुप्रसिद्ध कलाकार त्या ठिकाणी येतात आणि त्यांच्यासोबत वेगवेगळ्या अनेक प्रश्न आणि उत्तरांची उकल होत असते. तर प्रामुख्याने तुमच्या आठवणीत राहील किंवा तुम्हाला आवडलेला असा सेलिब्रिटी गप्पामधील एखादा प्रसंग आम्हाला या ठिकाणी ऐकायला आवडेल. तसे तर गप्पा टप्पा विथ अँकर पूजा हा लॉकडाऊन मधला मी माझा कार्यक्रम सुरू केला
आणि अनेक जणांना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या लाईव्हच्या माध्यमातून कनेक्ट झाले. आणि जे सेलिब्रिटी माझे इथून पाठीमागचे खूप चांगले मित्रमैत्रिणी होते, त्यांना कुठेतरी त्यांच्याशी ऑनलाईन गप्पा मारण्याची संधी मिळाली. सगळेच सेलिब्रिटी खूप छान बोलले माझ्याशी आणि खूप छान क्या कार्यक्रम बात झाले. है. पण त्याबरोबर एक जो खूप आठवणीत राहणारा प्रोग्राम ठरला तो म्हणजे ज्यांना आपण संभाजींच्या सिरियलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारताना पाहिलं आणि आता ते आई कुठे काय करते या मालिकेमध्ये अविनाश ही भूमिका साकारतायत. माझा क्या अत्यंत बात. फेवरेट म्हणजे शंतनू मोघे आणि त्याची बायको आपल्या सगळ्यांची आवडती अभिनेत्री प्रिया मराठे यांची जी क्या मुलाखत बात. झाली जोडी तुझी माझी या सेगमेंटमध्ये ती अफलातून होती आणि ती अविस्मरणीय होती. आणि खरोखरच इतक्या उच्च प्रतीच्या शिखरावर माणूस पोहोचल्यानंतर सुद्धा डाऊन टू अर्थ कसा असतो, त्याचे पाय कसे जमिनीवर असतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे शंतनू मोघे आणि प्रिया मराठे आहेत. त्यांची मुलाखत माझ्या खूप आठवणीत राहिली. त्याचबरोबर किशोरीताई शहाणेंची मुलाखत खूप आठवणीत राहिली. हेमांगी कवी यांची मुलाखत खूप आठवणीत राहिली. आणि क्या बात. या सगळ्या सेलिब्रिटींनी खूप छान प्रतिसाद दिला. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची मला असं वाटतं मुलाखत झाली ती माझे या क्षेत्रातले गुरुवर्य आणि आपल्या सगळ्यांचंच एक या क्षेत्रातलं प्रेरणास्थान म्हणजे माननीय सुधीरजी गाडगीळ यांची मुलाखत घेण्याची संधी मला मिळाली. आणि तोही कार्यक्रम अफलातून झाला. खूप काही शिकायला मिळालं आणि ते आयुष्यभर पुरेल इतकी शिदोरी त्यांच्या त्या मुलाखतीतून मला मिळाली. नाही, खरंच खूपच सुंदर आणि अप्रतिम. तुम्ही निवेदनासोबतच शब्दभ्रम करिअर अकॅडमीची शब्दब्रह्म. सुद्धा निर्मिती हो. करिअरची अकॅडमीची सुद्धा निर्मिती केलेली आहे आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून मग ग्रामीण आणि शहरी तसेच विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना एक हो. स्टेज डेअरिंग, आत्मविश्वास, त्यानंतर वक्तशीरपणा अशी जी काही हो. निवेदनाची कौशल्य आहेत, तर ही कौशल्य विकसित करण्यासाठी तुम्ही प्रशिक्षण देता. तर या शब्दभ्रम अकॅडमीच्या पाठीमागचा उद्देश काय आहे आणि खरं बोला ना सर. आतापर्यंत किती मुलांनी त्यानंतर मुलींनी यातून प्रशिक्षण घेतलेलं आहे? नक्की, नक्की. मला सांगायला आवडेल कारण की उद्देश फार महत्वाचा असतो कोणत्याही संस्थेमार्फत. पैसे मिळवणे हा क्लासेसचा उद्देश असतोच, पण तो दुय्यम स्थानी असावा असं मला वाटतं. मुख्य उद्देश जो असतो तो खूप महत्वाचा असतो आणि मला वाटतं त्याच्याच जोरावर एखादी संस्था उभी राहत असते. शब्दब्रह्म करिअर्स अकॅडमी ही माझ्या वडिलांच्या, माझ्या गुरूंच्या मार्गदर्शनातून उभी राहिलेली संस्था आहे. आणि गेली 27 वर्षाचा त्यांचा अनुभव, 13 वर्षाचा माझा अनुभव, या अनुभवांच्या जोरावरून निर्माण केली गेलेली संस्था आहे. अनेक वेळा प्रश्न पडायचा की एकेका तारखेला इतके कॉल्स येत आहेत. म्हणजे समजा आजची तारीख आहे 7 ऑगस्ट आणि एखाद्याच्या घरात 7 ऑगस्टला कार्यक्रम आहे. तर त्याने जवळपास 2-3 महिन्या अगोदरच माझी तारीख बुक केली आहे किंवा पप्पांची तारीख बुक केली आहे. आणि नंतर 2-3 महिन्यामध्ये जवळपास 20-25 कॉल यायचे 7 ऑगस्ट साठी असं व्हायचं. मग अशा क्या वेळेस करायचं तर मग प्रश्न पडायचा की आपल्यासारखेच ग्रामीण भागातले जे काही मुलं मुली आहेत त्यांनाही संधी का मिळायला नको. त्यांनाही अर्थार्जन होईल, त्यांनाही प्रॅक्टिस होईल आणि त्यातून त्यांचं काहीतरी एक चांगलं करिअर घडवलं जाईल. आणि याच उद्देशाने ही संस्था आपण सुरू केली, शब्दब्रह्म करिअर्स. गेली 3-3.5 वर्ष ही संस्था कार्यरत आहे आणि सांगायला आनंद वाटतो एवढ्या कमी वेळात जवळपास 350 विद्यार्थ्यांनी याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यापैकी काही विद्यार्थी आज फुल टाइम अँकरिंग हेच करिअर ते करतायत आणि फुल टाइम अँकरिंगच करतायत. म्हणजे काही जण इंजिनियर आहेत, काही जण शिक्षक आहेत, तरी सुद्धा काही जण व्यावसायिक आहेत, म्हणजे बांधकाम व्यावसायिक वगैरे आहेत, पण ते सगळं सोडून त्यांनी छंद म्हणून या क्षेत्राकडे ते वळाले आणि आज बघता बघता शब्दब्रह्म करिअरच्या माध्यमातून ते स्वतः एक उत्तम उत्कृष्ट अँकर होत आहेत, निवेदक होत आहेत. आपल्या क्या बात आपल्या है. गावागावी ते निवेदनाच्या माध्यमातून लोकांच्या समोर येत आहेत. याचा आनंद
जितका माझ्या वडिलांना तितकाच आमच्या ग्रामीण भागाला सुद्धा आहे. कारण की ग्रामीण भागामध्ये निवेदन हे फुल टाइम क्षेत्र असू शकतं. इथे पैसेही मिळतात, इथे प्रसिद्धीही मिळते आणि त्याचबरोबर इथे प्रतिष्ठा सुद्धा मिळते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि ती कुठेतरी वाखणण्याचा प्रयत्न शब्दब्रह्म करिअर्स कडून कायम होतो. मला सांगायला आनंद वाटतो, वयवर्ष 5 पासून ते वयवर्ष आतापर्यंत 67 इतक्या एज ग्रुपची विद्यार्थ्यांची मर्यादा आम्ही आतापर्यंत पार केली आहे. म्हणजे 5 वयवर्ष असणारा विद्यार्थी सुद्धा आमच्याकडे शिकलाय आणि शब्दब्रह्म करिअर्स मध्ये 67 वयवर्ष असणारे आजोबा सुद्धा शिकून गेलेत. आणि हे शिक्षण वाया जात नाही. मला असं वाटतं आपण कोणत्याही क्षेत्रात असू दे, अगदी आपण एखाद्या कंपनीचं मॅनेजर जरी असो तरी आपल्यामध्ये स्टेज डेअरिंग हे हवंच. तरी आपल्यामध्ये आपल्या बोलण्याची कला ही चांगल्या पद्धतीने अवगत असायलाच हवी आणि तेच शब्दब्रह्म करिअर शिकवतं. इनफॅक्ट याला अजून एक बाजू आहे. राजकीय व्यक्ती जे आपण बघतो, राजकारणात येणारे व्यक्ती काही नवखे असतात, काही महिला अनेक ज्या आता पदाधिकारी आहेत त्यांनाही बोलण्याची अडचण फारदा येते, खूप वेळा येते माईकवर बोलताना. मग अगदी ते बरोबर आहे. श्रद्धांजली वाहणं असू दे किंवा लग्नामध्ये शुभेच्छा देणं असू दे किंवा एखाद्याच्या वाढदिवसाला गेलं की शुभेच्छा देणं असू दे, एखाद्या राजकीय कार्यक्रमात मोठ्या नेत्याच्या समोर भाषण करताना येणारी अडचण असू दे किंवा एखाद्या सभेमध्ये, आमसभेमध्ये, ग्रामसभेमध्ये आपली बाजू मांडताना, आपले प्रश्न मांडताना येणारी समस्या असेल, या सगळ्याच सुद्धा मार्गदर्शन शब्दब्रह्म करिअर्स करतं. आणि यातून सांगायला आनंद वाटतो की आतापर्यंत आपल्याकडे 6 आमदारकीची इलेक्शन लढवणारे व्यक्ती, 6 आमदार आणि नगरसेविका आणि नगरसेवक मी मोजले नाहीत, पण एक 100च्या पुढे तरी असतील. पर्सनल बॅचला आपल्याशी कनेक्ट होतात, म्हणजे फक्त त्यांच्या एकट्याचा क्लास आपण घेतो आणि त्यांच्या रिक्वायरमेंट नुसार आपण त्यांना शिकवतो. आणि कुठेतरी समाजामध्ये जेव्हा ते एखादं पद भूषवत असतात, त्या पदाला त्यांच्या वक्तृत्वाची जोड मिळते आणि कुठेतरी त्यांचा राजकारणातला विकास आणि आलेख हा वाढत वाढत जातो. खरंच खूपच ग्रेट. मॅडम, शब्दब्रह्म अकॅडमीच्या आता सद्यस्थितीत कुठे कुठे शाखा आहेत आणि जर का आपणाला संपर्क करावायचा असेल तर तो अच्छा. कसा करावा याबाबत थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगायचंय. कारण नक्की. जे पुणे परिसरातील किंवा जे महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून पुणे इथे येतील तर त्यांना निवेदन क्षेत्रामध्ये जायचं असेल तर त्याच्यासाठी नक्कीच मदत होईल. नक्की. मेन ब्रँच ही राजगुरुनगरला आहे, म्हणजे माझ्या मूळ गावी. आतापर्यंत सर्वजण राजगुरुनगरच्याच ब्रँचला प्रत्येक रविवारी येऊन याचं शिक्षण घेत होते. आता मी इनफॅक्ट बसलीये ते पण मी शब्दब्रह्म करिअरच्या अकॅडमीच्या हॉलमध्येच बसलीये, क्लासरूम मध्ये बसलीये. क्या अतिशय बात. अद्ययावत आणि अतिशय स्वतंत्र अशी इमारत शब्दब्रह्म करिअरची आहे इथे. पण आजकालच्या काळामध्ये फार धावपळ करणं शक्य होत नाही. तर इनफॅक्ट गेली 6 महिने झालं शब्दब्रह्म करिअरची पुण्यामध्ये एक ब्रँच सुरू होतीये, त्याचं काम सुरू आहे आणि लवकरच ती ब्रँच पुण्यामध्ये सुरू होईल आणि त्यातून पुणेकरांना किंवा मुंबईकरांना तिथे येणं सोपं होईल. या व्यतिरिक्त अजून एक व्यासपीठ आहे, अजून एक क्लासरूम आहे आणि ती मला असं वाटतं आत्ताच्या काळातली सगळ्यात बेस्ट असेल, ती म्हणजे ऑनलाईन क्लासरूम आहे. ऑनलाईन सुद्धा याचं आपण शिक्षण घेऊ शकतो आणि ऑनलाईन क्लास घेणाऱ्यांना आपण लाईफ टाईम मेंबरशिप फ्री देतो. म्हणजे जेणेकरून त्यांना हे शिक्षण प्रॅक्टिकली जर आमच्या समोर येऊन करायचं असेल, इन फ्युचर कधीही समोरासमोर करायचं असेल तर त्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस नंतर घेत नाही. ती लाईफ टाईम मेंबरशिप त्यांच्यासाठी फ्री राहते. अशा पद्धतीने आता काम सुरू आहे. नक्कीच ज्या प्रेक्षकांना आणि तमाम माझ्या निवेदनामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या युवा पिढीला सांगू इच्छितो की जर का तुम्हाला निवेदन क्षेत्रामध्ये परिपूर्ण व्हायचं असेल तर अवश्य तुम्ही शब्दब्रह्म अकॅडमीला त्या ठिकाणी जावा आणि आपला प्रवेश घ्यावा ही विनंती करतो. मॅडम, एक उत्तम निवेदक आपण प्रामुख्याने कोणाला म्हणावं आणि त्या निवेदकाकडे कोणकोणती कौशल्य अवगत असणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? मला वाटतं हा सगळ्यात आजच्या मुलाखतीचा महत्वाचा प्रश्न असेल, कारण की याच प्रश्नाकडे मला अगदी असं वाटतं बरोबर. सगळ्यांची नजर असेल. आणि खरोखरच खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय. एक उत्तम निवेदक होण्यासाठी काही गुण लागतात आपल्यामध्ये, जे की आपण आपले स्वतःचे ओळखावेत आणि ते जर गुण तुमच्याकडे असतील तर बेस्ट.
पण ते गुण डेव्हलप सुद्धा करता येतात काही प्रमाणात. पण मला असं वाटतं कुठेतरी याचं कॉन्ट्रीब्युशन 30% आणि 70% अशा रेशोमध्ये असावं. तुम्हाला पण कदाचित या गोष्टी थोड्याशा अनुभवाने कळल्या असतील, की थोडस उपजत असावं लागतं. आणि थोडस उपजत असलं किंवा त्याची आवड असली की त्याची निवड करणं सोपं जातं आणि त्याच निवडीतून सवड मिळते, वेळ मिळतो. त्याच्यामुळे ज्या कोणाला या क्षेत्रात उतरायचंय त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट आणि ती म्हणजे तुम्हाला याची आवड आहे का? सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही याची निवड करावी आणि निवड जर तुम्ही केली तर याच्यासाठी सवड काढावी, म्हणजेच वेळ काढावी. त्यामुळे आवड, निवड आणि सवड या गोष्टी या क्षेत्रात येण्यासाठीच नाही तर कोणत्याही क्षेत्रात जा, पहिला हाच नियम आहे. मग अगदी तुम्ही नृत्याच्या क्षेत्रात जा, अगदी तुम्ही इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, वकील व्हा, शिक्षक व्हा, काहीही व्हा, तुम्हाला हे खूप महत्वाचं आहे. आवड असल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि ही आवड माझ्यामध्ये लहानपणापासून होती, ती माझ्या वडिलांनी हेरली आणि त्यामुळे मी त्याची निवड केली आणि कुठेतरी सवड काढून, वेळ काढून त्याकडे लक्ष दिलं, अभ्यास केला. आता पुढचा मुद्दा येतो निवेदक होण्यासाठी, तो म्हणजे तुमच्याकडे असणारी शब्द संपत्ती. तुम्ही किती बडबड करता, तुम्ही किती गप्पा मारता, तुम्ही किती शेअरिंग करता, एकमेकांशी किती बोलता. मग अगदी ते मित्रांमध्ये असू दे, अनोळखी व्यक्तींशी असू दे, ओळखीच्या व्यक्तींशी असू दे, तुम्हाला जर गप्पा मारण्याची चांगली सवय असेल आणि मोजक्या गप्पा मारून तुम्हाला लोक आपलीशी करून घेता येत असतील तर तुम्ही उत्तम निवेदक होण्यासाठी पात्र आहात. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मला असं वाटतं. आणि त्याच्यामुळे दुसरा गुण तुमच्याकडे असणं खूप महत्वाचं आहे. तिसरं मी म्हणेल उत्तम निवेदक होण्यासाठी तुम्हाला वेळेचं भान असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. वेळेचं, ठिकाणाचं भान असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठे, काय आणि किती बोलताय हे जर तुम्हाला कळालं तर तुम्ही उत्तम निवेदक होऊ शकता. भाषण करणारा माणूस 1 तास भाषण करतो सर, पण निवेदक हा 1 तासाच्या भाषणाच्या अगोदर फक्त 1 मिनिट बोलतो सर. म्हणजे त्याच्याकडे किती कला असेल लक्षात घ्या. त्याला सगळा सारांश 1 मिनिटात सांगायचा आहे. म्हणजेच त्याला वेळेचं भान पाहिजे. तू सांगताना एक निवेदक उत्तम म्हणून सांगताना तुम्ही हे लक्षात महत्वाचं घेतलं पाहिजे की तुम्ही कुठे काय बोलताय, शब्द काय वापरताय, हे सगळ्यात महत्वाचं भान तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही गेलेला आहात लग्नाला आणि तुम्ही वाहताय श्रद्धांजली. हे अनेकांच्या बाबतीत होत. किंवा तुम्ही बरोबर. आलेला आहात श्रद्धांजली द्यायला आणि तुम्ही देताय शुभेच्छा. हे होता कामा नये. याचं भान असणं खूप गरजेचं आहे. हा मला असं वाटतं तिसरा महत्वाचा मुद्दा आहे. चौथा मुद्दा मी सांगेल उत्तम निवेदक होण्यासाठी तुमच्याकडे समय सूचकता असणं खूप गरजेचं आहे. समय सूचकता म्हणजे काय? एखादी अडचण आली तर ती सावरून नेणं, कार्यक्रमाला वेळेत पार पाडणं, कार्यक्रम वेळेत कसा संपन्न होईल याच्याकडे लक्ष देणं आणि वेळेतून कार्यक्रम सुरू असताना काही बदल घडले तर त्यानुसार स्वतःला मोल्ड करणं आणि कार्यक्रमामध्ये जिवंतपणा कायम ठेवणं. समय सूचकता, कधी काय बोलावं, किती बोलावं हे तर आहेच आहे. पण एखाद्याला जोक सुचत असतो पण तो जोक त्या कार्यक्रमाच्या आत्ताच्या वेळेला सूट होतोय की नाही हे ज्याला कळतं तो उत्तम निवेदक होतो, मला असं वाटतं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत. या व्यतिरिक्त तुमचा आवाज चांगला असणं गरजेचं आहे. तुमची भाषा जी तुम्ही वापरताय ती लोकांपर्यंत पोहोचेल, लोकांना कळेल, उमगेल, समजेल अशा पद्धतीची भाषा असावी. त्याचबरोबर एक उत्तम निवेदक होण्यासाठी तुमचा जनसंपर्क खूप चांगला असणं, दांडगा असणं खूप गरजेचं असतं. तुमचा जनसंपर्क हा चांगला असेल तर तुम्हाला खूप सारे कार्यक्रम मिळत राहतात आणि तुम्ही लवकर प्रसिद्ध होऊ शकता जनमानसात. एक उत्तम निवेदक होण्यासाठी मी आत्ताच मुद्दा सांगितला तो म्हणजे तुमचा आवाज खूप महत्वाची गोष्ट आहे. ते तुमचं भांडवल आहे. आणि सगळ्यात शेवटचा लास्ट बट नॉट लिस्ट असा मुद्दा, तुम्ही अपडेट असणं खूप गरजेचं आहे. काळानुसार चालणं खूप गरजेचं आहे आणि त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. मला फक्त छान बोलता येतं म्हणजे मी अँकर होऊ शकतो असं नाहीये. तर तुम्हाला खूप चांगलं प्रशिक्षण त्याचं घेणं गरजेचं आहे. त्याचा अभ्यास करणं, अपडेट राहणं, कायम काळानुसार पुढं चालत राहणं, जुन्या नव्याचा मेळ घालणं हे सुद्धा एका निवेदकाचं चांगलं उत्तम निवेदकाचं लक्षण असतं.
अगदी जे निवेदन क्षेत्रात करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असं उत्तर या ठिकाणी मॅडमनी दिलेलं आहे. मॅडम, हम्म. निवेदकाची पूर्वतयारी आणि निवेदनामधले काही बारकावे असतात, तर नेमकी ती हम्म. कोणती बारकावे त्या ठिकाणी काळजी घेणं त्या बारकाव्याची गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? खरं तर हा खूप मोठा विषय आहे सर. म्हणजे आपण जर हे सांगायला गेलो तर कदाचित 1 तास आपल्याला पुरणार नाही. कारण की निवेदक कोणत्या ठिकाणी निवेदन करायला जातोय यावर या गोष्टी डिपेंड आहेत. म्हणजे तो कोणत्या कार्यक्रमाचं निवेदन करायला जातोय यावर त्याची अगोदरची काळजी डिपेंड आहे. म्हणजे त्याने कोणती काळजी घ्यावी. पण काही मुद्दे असे आहेत की जे आपण आता इथे सांगू शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेळ पाळणं खूप महत्वाचं आहे निवेदकानं. कार्यक्रमाच्या 1-1.5 तास अगोदर तिथे जाणं खूप गरजेचं आहे. कार्यक्रमाच्या परिस्थितीनुसार किंवा कार्यक्रमाच्या प्रकारानुसार तुमचा पोशाख चांगला असणं खूप गरजेचं आहे. कार्यक्रमाच्या प्रकारानुसार तुमच्या आवाजाचा टोन तुम्हाला चेंज करता आला पाहिजे. जर आध्यात्मिक कार्यक्रम आहे तर तशा पद्धतीने तुम्हाला बोलता आलं पाहिजे. राजकीय कार्यक्रम असेल, एखादी सभा असेल, निवडणुकीचा प्रचार असेल तर तिथे तुम्हाला वेगळ्या टोनमध्ये बोलावं लागतं. एखादी आपल्या महापुरुषांची पुण्यतिथी असेल, जयंती असेल तर त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला वेगळं बोलावं लागतं. वेगळ्या टोनमध्ये सादरीकरण करावं लागतं. आणि निवेदन करण्याच्या पूर्वी आपल्याला आपली टिप्पणी करणं खूप गरजेचं आहे. एक कालांतरापर्यंत मला असं वाटतं. म्हणजे कोणत्याही कार्यक्रमामध्ये जात असताना आपण त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोण आहेत किंवा तो कार्यक्रम कुणी आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे, त्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय आहे आणि जे आयोजक आहेत त्यांना लोकांपर्यंत नक्की काय पोहोचवायचंय जे की तुम्ही पोहोचवू शकता, या गोष्टी अगोदर या गोष्टींचा अभ्यास करणं मला असं वाटतं खूप महत्वाची गोष्ट असते कोणत्याही कार्यक्रमाचं निवेदन करण्या अगोदर. त्याच्यामुळे ही काळजी खूप घेतली पाहिजे आणि याचा अभ्यास केला तरच हे सगळं शक्य आहे. कोणत्याही कार्यक्रमाची पत्रिका जेव्हा आपल्या हातामध्ये पडते तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये पूर्ण घुसून पुढचे काही दिवस जेव्हा तो कार्यक्रम असेल तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला जावं लागतं मनाने, आपल्या विचाराने आणि मग सगळी आखणी आपल्याला करावी लागते. तर मला असं वाटतं त्याच्यामुळे तुमची जी अपडेट राहण्याची सवय असते ती तुम्हाला इथे कामी येते आणि त्याचा चांगला फायदा होतो. शालेय उपक्रमामध्ये आपण अशा कोणकोणते शालेय उपक्रम आहेत की ज्याच्यामधून तुम्ही सहभाग नोंदवला आणि त्याचा पुढे भविष्यामध्ये निवेदनासाठी फायदा झाला? कारण अनेक नक्की माझे विद्यार्थी हे लाईव्ह सेशन नंतर आणि आताही पाहत आहेत आणि नंतरही ऐकणार नक्की आहेत. तर त्या नक्की तर त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रामुख्याने काय सांगा? नक्की. आणि मला असं वाटतं हा प्रश्न पण तितकाच महत्वाचा आहे कारण विद्यार्थी दशेत मी सुद्धा अँकरिंग शिकली आहे. त्यामुळे विद्यार्थी दशेत सुद्धा आपण आपलं करिअर घडवू शकतो. हा एक उत्तम पर्याय आहे चांगला. जे आईवडील आज हे लाईव्ह पाहतायत त्यांना मला सांगायचं की तुमच्या मुलामध्ये जर असे काही गुण तुम्हाला दिसत असतील की तो चांगला बोलतो, त्याचं बोलणं लोकांना ऐकायला आवडतं किंवा त्याचे उच्चार खूप स्पष्ट आहेत किंवा त्याला माईक खूप हाताळायला आवडतो. हे जरी तुमच्या ओके. मुला-मुलींमध्ये तुम्हाला आतापासून जर जाणवत असेल, तर तो एक उत्तम निवेदक होऊ शकतो. आयदर तो एक उत्तम गायक होऊ शकतो, एक उत्तम वक्ता होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही खूप बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. आणि शालेय उपक्रमात वक्तृत्व स्पर्धा मी तरी माझ्या आयुष्यात एकही सोडली नव्हती. पूर्ण वक्तृत्व स्पर्धेत म्हणजे अगदी जीवाची पराकाष्ठा करून मी प्रत्येक स्पर्धेत नंबर येऊ किंवा न येऊ, मी भाग नोंदवायचेच. मला असं वाटतं हे जर तुम्ही केलं तर नक्कीच कुठेतरी त्याचा त्याची प्रगती होत राहते आणि अनुभवात भर पडत राहते. त्यामुळे शालेय उपक्रमातली सगळ्यात बेस्ट ऑप्शन हा असेल वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेणं. त्याचबरोबर निबंध स्पर्धा, ज्याला लिखाणाची आवड असते तो चांगलं सादरीकरण करण्यासाठी कधीही प्रेरित होत असतो. ज्याचे विचारच मुळात चांगले असतात ना, त्याला बोलताना फारशा अडचणी येत नाही. थोडीशी कला शिकला ना तो बोलण्याची की मग तो आभाळ गाठतो. त्याच्यामुळे विचार जर तुमचे चांगले असतील तर खूप काही साध्य करू शकता तुम्ही आणि ते विचार तुमचे निबंध स्पर्धेमधून दिसून येतात. मी म्हणेन नाट्य वाचन स्पर्धा होतात जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर, हो, हो, शालेय हो, हो. उपक्रमात.
त्यातही तुम्ही तुमचा सहभाग नोंदवला पाहिजे. नाटक स्पर्धा होतात, नाट्य स्पर्धा होतात अनेक, जिथे तुम्हाला अभिनय पण करायचा असतो, वाचिक अभिनय असतो कधी कधी. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भाग घ्यायला अजिबात कानकूच करू नका. जसं जमेल तसा भाग घ्यायला तुम्ही नक्की त्याच्यामध्ये प्रवृत्त व्हा स्वतःपासून. आणि विद्यार्थ्यांमध्ये जर हे गुण दिसत असतील तर आई वडिलांनी त्यांना नक्की सपोर्ट करा या सगळ्या गोष्टींमध्ये. कारण आजकाल फक्त पुस्तकी शिक्षणच महत्वाचं नाहीये, तर या सगळ्या बाहेरच्या ऍक्टिव्हिटीज सुद्धा मुलांना खूप काही मिळून देत असतात. उदाहरणं सांगायची झालं तर खूप मोठे उदाहरण आता झी मराठीवर आहे. सारेगमप लिटिल चॅम्पचे सगळे पंचरत्न आज जज म्हणून तिथे आहेत. आणि खूप कमी वयात त्यांनी प्रसिद्धी, मी म्हणेल आर्थिक त्यांची बाजू किंवा त्यांची प्रतिष्ठा त्यांनी मिळवली, आणि इतक्या कमी वयात त्यांनी सगळं कलेच्या जोरावर मिळवलंय. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातलीच ही खूप मोठी उदाहरणं आहेत. त्यामुळे कलेच्या क्षेत्रात सुद्धा माणूस खूप मोठा होऊ शकतो, हे आई वडिलांनी विसरता कामा नये. स्पेशली जर तुमच्या मुलामध्ये तुम्हाला एखादा चांगला गुण दिसत असेल तर त्याला दुर्लक्षित करू नका. शालेय उपक्रमात त्याला सहभागी होऊ द्या, त्याला आवडीच्या क्षेत्रात जाऊ द्या, आणि त्याला कोणत्याही प्रकारची जबरदस्ती कशाचसाठी करू नका. म्हणजे त्याला जर तबला वाजवता येत नाहीये, त्याला आवड नाहीये, तरी त्याला तबला वाजवायला अजिबात प्रवृत्त करू नका, जबरदस्ती करू नका. त्याला जर बासरी वाजवायची तर त्याला बासरी वाजवू द्या. मला हेच आई वडिलांना सांगायचंय, जे माझ्या आई वडिलांनी केलं. माझ्यामधले गुण ओळखले आणि मला 10वीत एवढेच टक्के पडले पाहिजेत असा हट्ट धरला नाही. आणि तू डॉक्टरच झाली पाहिजे, तू इंजिनियरच झाली पाहिजे, हा हट्ट अजिबात धरला नाही. आणि त्यामुळेच कदाचित आज मी तुमच्या समोर आहे. त्यामुळे शालेय जीवन करिअर घडू शकतं. शालेय जीवनात मी म्हणेल मातीच्या गोळ्याला आकार मिळू शकतो, आणि खूप लवकर आपण आपलं करिअर सेट करू शकतो. फक्त नजर आई वडिलांची निरीक्षण करणं, नजर तीक्ष्ण असणं, विचार करून मुलाला मार्गदर्शन करणं खूप महत्वाचं आहे. खरंच अगदी उपयुक्त असा हा सल्लाच आपण या ठिकाणी आमच्या तमाम विद्यार्थ्यांना दिलाय असं मला वाटतं. आणि तमाम प्रेक्षकांना सुद्धा मला सांगायला आनंद वाटतोय की पूजा मॅडमचे सारेगमपच्या सेटवर सद्यस्थितीमध्ये मग कार्तिकी गायकवाड असेल किंवा आर्या आंबेकर असतील, ह्या खास मैत्रिणी आहेत. आणि नक्कीच ते आजच्या आमच्या तमाम विद्यार्थ्यांसाठी आदर्श आहेत. खरंच मॅडम, याही पुढे जाऊन मला आपणाला असं विचारावं असं वाटतं की आमची ही जे काही युवा पिढी आहे आजची, तर आजच्या या युवा पिढीला जर का निवेदन या क्षेत्रामध्ये भविष्य म्हणून बघायचं असेल, करिअर करायचं असेल, तर त्या आमच्या युवा पिढीला तुम्ही काय संदेश द्याल? जसं मी मगाशी सांगितलं तसंच, तुम्हाला जर या क्षेत्राची आवड असेल तर या क्षेत्रासाठी तुम्हाला किमान 5 वर्ष पूर्ण तन मन धनाने द्यावे लागतील. हे सगळ्यात महत्वाचं आहे. कोणत्याही अभ्यासक्रमाचा हाच एक क्रायटेरिया असतो मला असं वाटतं. जेव्हा आपण एखादं पदवीचं शिक्षण घेतो तेव्हा आपण पूर्ण 3 वर्ष 5 वर्ष त्याचं शिक्षण घेतो, त्याशिवाय आपण होऊ शकत नाही. मग ते काही असू दे, डॉक्टर असू दे, वकील असू दे, काही असू दे, अगदी शिक्षक असू दे, तुम्हाला डिप्लोमा डिग्री करावीच लागते. तर मला असं वाटतं निवेदक होण्यासाठी सुद्धा डिप्लोमा डिग्री गरजेची आहे. आणि तसंच प्रशिक्षण इनफॅक्ट शब्दब्रह्म करिअर्स देतं. आणि त्या माध्यमातून माझा प्रयत्न आहे की मी आता हे एक कौशल्य विकास, मी खरं तर हे रिव्हील नाही करायला पाहिजे आत्ताच, पण मला सांगायला आवडेल, कारण की आज खूप जण नवीन निवेदिका बघत असतील हे सगळं. तर भविष्याच्या काळामध्ये आपण प्रयत्नशील आहे, मी तरी, की हा अभ्यासक्रम शालेय पाठ्यक्रमात यावा. आणि स्टेज डेअरिंग हा एक विषय असावा की जेणेकरून मुलगा किंवा मुलगी, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी कोणत्याही क्षेत्रात गेले तरी त्यांना अडचण येता कामा नये, बिकॉज लॅक ऑफ कॉन्फिडन्स. त्याच्यामुळे जर कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात गेले तरी तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता. त्यामुळे तुमच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये हा विषय येणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. मग ते कौशल्य विकास अंतर्गत असू दे किंवा कार्यानुभव या अंतर्गत असू दे, पण हा मुद्दा हे पाठ्यक्रमात एखादा तरी मला असं वाटतं चॅप्टर याच्याबद्दलचा असावा, आत्मविश्वास कसा मिळवावा या संदर्भात. आणि यासाठी मी खूप प्रयत्नशील आहे. गेली 3 वर्ष मी या संदर्भातले सगळे डॉक्युमेंट्स गोळा करतेय, सगळे पुरावे गोळा करतेय, आणि शासनाकडे मी ती फाईल लवकरच सबमिट करेल. आणि आय होप सो की लवकरच हा एक विषय किंवा हा एक अभ्यासक्रम शालेय पाठ्यक्रमात मला असं वाटतं टाकला जाईल.
की आत्मविश्वास कसा मिळवावा आणि स्टेज डेअरिंग कसं मिळवावं, आणि त्यातूनच मला असं वाटतं उत्तम निवेदक घडू शकतील इन फ्युचरमध्ये. आणि तुम्ही जसं विचारलं की उत्तम निवेदक होण्यासाठी काय करता येईल, तर किमान 5 वर्ष तुम्हाला द्यावे लागणार आहेत. तुम्हाला यासाठी अभ्यास करावा लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी एकच सांगेल, जो तुम्हाला खूप उपयोगाला पडेल. खूप चांगलं करता नाही आलं तरी चालेल सुरुवातीला. खूप भारी करायच्या भानगडीत पडू नका. पण जे काही कराल ना, ते अचूक करा. समोरच्याला त्याच्यामध्ये चुका काढण्याची संधी देऊ नका. हे जर तुम्ही शिकलात किंवा ही जर सवय तुम्ही लावली स्वतःला, तर टप्प्याटप्प्याने तुम्ही या क्षेत्रात प्रगत होत राहाल. आणि मला असं वाटतं मी पण खूपदा हे चुकांमधूनच शिकली. असं नाहीये की चूक होतच नाही, चूक तर होतातच. पण त्याची काळजी घेणं आणि एक केलेली चूक पुन्हा पुन्हा रिपीट न करणं, हे मला असं वाटतं हे. कारण की आपल्याकडे असं शस्त्र असतं ना हातामध्ये सर, आपल्या हातामध्ये असा काही एक उपकरण आहे आपल्या हातामध्ये, माईक नावाचं, की त्यातून एकदा बाहेर पडलेला शब्द आपल्याला परत रिटर्न आतमध्ये घेता येत नाही. त्यामुळे ही खूप महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा माईक मध्ये बोलाल तेव्हा असे बोला की तुमच्याकडनं चूक होणार नाही, आणि त्या चुकांमुळे लोक तुम्हाला लक्षात ठेवतील असं वागू नका, असं करू नका. तर उलट तुमच्या कलेमुळे, तुमच्या प्रभावी बोलण्यामुळे, तुमच्या सादरीकरणामुळे तुम्हाला लोक लक्षात ठेवतील. हे करण्याचा प्रयत्न तुम्ही जास्तीत जास्त करा. खरंच आजच्या या संवादाच्या शेवटच्या भागाकडे जात असताना, मॅडम, गेल्या 2 वर्षापासून कोविड-19 या परिस्थितीमुळे जे निवेदन करतात, तर अशा निवेदकांचे कार्यक्रमच होत नाहीयेत. त्यामुळे निवेदक प्रामुख्याने काही मोडून पडलेले आहेत. हो. तर अशा या निवेदकांना तुम्ही यातून काय सल्ला द्याल? नक्कीच मला असं वाटतं की खूप ज्वलंत विषयाला तुम्ही आता हात घातलाय. आणि कार्यक्रमच सध्या बंद आहेत. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम जितके आधीच्या प्रमाणात व्हायचे तेवढे आता होत नाहीत. अगोदर महिने महिने बुकिंग असायचं, आणि आज इकडे कार्यक्रम, उद्या इकडे कार्यक्रम, या याच्यामध्ये फक्त आर्थिक बाजूच नव्हती भक्कम होत, तर मनाची स्थिती सुद्धा खूप चांगली राहायची माणसाची. म्हणजे आज मी इथे कार्यक्रम केला, इथे मला दाद मिळाली, किंवा या कार्यक्रमात मला हे शिकायला मिळालं, आता मी उद्या त्या कार्यक्रमात गेल्यावर ते करणार नाही, किंवा मी ते करेल, असं प्लॅनिंग असायचं. त्यामुळे आपण कुठेतरी बिझी असायचो त्या शेड्यूलमध्ये. आता जे फुल टाइम अँकरिंग करतात माझ्यासारखे निवेदक निवेदिका, त्यांना कुठेतरी आता आपलं मानसिक स्थैर्य हे अबाधित ठेवणं खूप अवघड जात असणार आहे. कारण की 1 वर्षाचा काळ कसाही आपण सावरून नेला, पण आता पुन्हा तेच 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 होतंय. तर मी तर सगळ्या निवेदक आणि निवेदिकांना हे सांगेल, सोशल मीडिया सारखा खूप मोठा प्लॅटफॉर्म आपल्या हातामध्ये आहे. जरी त्यातून अर्थार्जन नाही झालं, अर्थार्जन करण्यासाठी एक वेगळी वाट तुम्ही जरूर निवडा. कारण ती आता काळाची गरज आहे. जर कार्यक्रमच बंद असतील तर तुम्हाला कुठेतरी आता वाट कोणती तरी शोधावी लागणार आहे. तर ती एक साइड बाय साइड वाट काही काळापुरती का होईना पण तुम्ही शोधा. पण तुमच्यामधला निवेदक हरवणार नाही, यासाठी तुम्हाला सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म आहे, ते विसरू नका. त्यामुळे त्याचा जास्तीत जास्त चांगला वापर करा, जेणेकरून तुमच्यामधली ही कला कुठेही लोप पावणार नाही, त्याला गंज चढणार नाही, आणि तुमचं मानसिक स्थैर्य जे बिघडतंय ते बिघडणार नाही. यासाठी मला त्या सगळ्या निवेदक निवेदिकांनाच नाही तर वक्ते सुद्धा खूप आहेत, व्याख्याते आहेत, खूप नवीन नवीन वक्ते आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेत. खूप चांगल्या प्रतीचे वक्ते आहेत, जे वेगवेगळ्या विषयांवर बोलत असतात. अशा सगळ्या अगदी वक्त्यांना सुद्धा हे सांगायचंय. इनफॅक्ट मला काही लेखकांना सुद्धा हे सांगायचंय, जे कवी आहेत त्यांनाही मला हे सांगायचंय, की तुमच्याकडे सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म खूप भक्कम आहे. मिळालेल्या या वेळेचा उपयोग करा, सदुपयोग करा. पण यातून अर्थार्जन होईलच असं नाहीये. सोशल मीडिया प्रत्येकालाच अर्थार्जन देतो असं नाही. त्यासाठी तुम्हाला खूप वर्षानुवर्ष तुम्हाला त्यामध्ये घालवावी लागतात, आणि त्यानंतर मग युट्यूबला तुमचे व्ह्यूअर्स वाढतात, आणि त्यातून तुम्हाला अर्थार्जन सुरू होऊ शकतं. पण हा काळ खूप मोठा असतो,
आणि त्यामुळेच एक वेगळी वाट, एक वेगळं पॅरलल बिझनेस तुम्हाला काही काळापुरता तरी चालू करावा लागेल. त्याचं कारण असं आहे की तुमचं मानसिक स्थैर्य टिकवण्यासाठी सोशल मीडिया आहे. पण तुमच्या परिवाराचं काय, तुमचं काय, किती दिवस आपण थांबणार, हा एक विषय आहे. त्यामुळे काही ना काहीतरी साईड एखादं बिझनेस असावा, ज्याची गरज इथून पाठीमागच्या काळामध्ये खरं तर सर नव्हती. कारण की माझ्या वडिलांनी सुद्धा मला सांगायला खूप अभिमान वाटतो, की असे काही या क्षेत्राची रेलचेल आखणी करून ठेवलेली आहे, की फुल टाईम अँकरिंग करणारे बरेच लोक आता आपल्या आजूबाजूला दिसतात. की अगदी पूर्ण ते निवेदनच करतात. त्यावर त्यांना 2,000, 5,000 असं मानधन मिळतं. आणि त्यातून ते त्यांचा घराचा प्रपंच सांभाळतात. पण आता कार्यक्रमच बंद झालेत. मग तुम्ही अशा वेळेस करणार काय? त्यामुळे तुमचा एक पॅरलल बिझनेस तुम्हाला आता करावा लागणार आहे. पण तुमच्यामधला निवेदक मरून देऊ नका. त्याला जिवंत ठेवा. तुमच्यामधले ते गुण कायम त्याला पॉलिश करत राहा. आणि त्यामुळे तुमचं मानसिक स्थैर्य आणि तुमची कला अबाधित ठेवण्यासाठी तुम्हाला सोशल मीडिया हे चांगलं उत्तम प्लॅटफॉर्म आहे, व्यासपीठ आहे, त्याचा उपयोग करा. हे अगदी सूचक असं सल्ला तुम्ही यातून दिलेला आहात. तमाम प्रेक्षकांना मला सांगायला त्या ठिकाणी आनंद वाटतो की मॅडमचं सुद्धा फेसबुकवर पूजा सुनील सुगळे नावाने एक फेसबुक पेज आहे. हो. इंस्टाग्रामवर सुद्धा मॅडमचं अँकर पूजा ठिगळे नावाचं पेज आहे. आणि युट्यूबला सुद्धा मॅडमचं पेज चॅनल आहे. हो, तर मी तिन्ही ठिकाणी युट्यूबला जास्त ऍक्टिव्ह नसते. मी जास्त करून मी फेसबुकला जास्त ऍक्टिव्ह असते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझं अकाउंट असल्यामुळे मला फक्त 5,000 फ्रेंड्सचं लिमिट आहे. पण माझं फॉलो हे बटन ऑन असतं. काय मला खूप जणांचे मेसेज येतात की तुम्ही आमची फ्रेंड रिक्वेस्ट काय ऍक्सेप्ट करत नाही. तर त्या सगळ्यांना मला आज या निमित्तानं सांगायचंय की मला ती ऍक्सेप्ट करायची असते, पण मला शक्य होत नाही कारण फेसबुकचे नियम आहेत. तर त्यासाठी फॉलो हे बटन आहे, तर ते कृपया तुम्ही नक्की दाबा, जेणेकरून आपण संपर्कात राहू. काय नक्कीच. आणि शेवटी जाता जाता मॅडम, महाराष्ट्र देशा या प्लॅटफॉर्म बद्दल 2 शब्द. नक्की, तुम्ही जरी मला हे विचारलं नसतं तरी मी सांगणारच होते, कारण की हा खूप एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. आणि धनाजी फड सर, तुम्हाला मी या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या कलाकारांच्या वतीनं खूप मनापासून धन्यवाद देते सर. कारण की चांगल्या चांगल्या लोकांना तुम्ही इथे आमंत्रित करतात, ज्यांच्याकडे खरंच काहीतरी चांगलं सांगण्यासारखं आहे. आणि हा काळ इतका कठीण गेलाय लोकांसाठी. आणि इथून पुढचाही काळ कदाचित पुन्हा कठीण जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसं होऊ नये. पण जर तसं कदाचित झालं तर हे लाईव्ह सेशनच खूप प्रेरणा देणारं ठरणार आहे. त्यामुळे अगदी ह्या बरोबर. ज्या व्यक्ती तुम्ही आणलेल्या आहात आमच्या समोर वेळोवेळी, महाराष्ट्र देशा या पेजने ज्या ज्या व्यक्तींना आमंत्रित केलंय, निमंत्रित केलंय, त्या लोकांनी दिलेल्या छान सल्ल्यावरच काहींचं आयुष्य मला असं वाटतं घडू शकतं. त्याच्यामुळे अगदी जर यातून मी म्हणेल सर, धनाजी फड सर, की एखाद्याचं जरी आयुष्य सावरलं नाही यातून, तरी आपल्याला खूप मोठं पुण्य मिळणार. त्यामुळे मला असं वाटतं आज एखाद्याच्या जरी मनात निर्माण झालं असेल की मला आता हा अँकर व्हायचंय, किंवा एखाद्या मुलीला माझ्याकडे बघून कदाचित आज बोलण्यावरून असं वाटलं असेल की मला निवेदिका व्हायचंय, एक छान फील्ड आहे, माझ्याकडे सगळे गुण आहेत, तरी मी माझ्या या सगळ्या लाईव्ह सेशनला धन्य झाले असं म्हणेल. आणि तुम्हालाही त्यामध्ये खूप नाही. धन्यता वाटेल. त्यामुळे हे खूप चांगलं काम तुम्ही करताय. असंच काम करत राहा. आणि महाराष्ट्र देशा या पेजला माझ्या सगळ्या परिवाराकडून आणि अर्थातच माझ्या सगळ्या निवेदक बंधू भगिनींकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धनाजी फड सर, तुम्हाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. अशा छान छान मुलाखती घेत राहा आणि छान छान नवीन नवीन लोक आमच्या पुढे आणत राहा. आणि इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या हातून सत्कार्य घडो, एवढीच अपेक्षा. नक्कीच मॅडम, आपण आज आमच्या या लाईव्ह संवाद सत्रामध्ये आपला अमूल्य असा वेळ दिलात त्याबद्दल आणि आपल्या या निवेदिकाच्या पुढील भविष्यातील कारकिर्दीसाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. असेच खूप आपले सारे डीडी धन्यवाद. सह्याद्रीच्या माध्यमातून असंच आपण यशाची शिखरी ही पदाक्रांत करत राहावी, हे सुद्धा आम्ही आमच्या महाराष्ट्र देशाच्या संपूर्ण टीम कडून आपणाला एक अतिशय खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या थँक्यू सर, ठिकाणी थँक्यू. थांबतो. धन्यवाद. जय हिंद. थँक्यू, जय थँक्यू सो महाराष्ट्र. मच.
धन्यवाद. थँक्यू. थँक्यू.